मी इथे जिवडाचा पाव हिस्सा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता। याची आता मी साल काढून घेते, साल आणि गर वेगळं करून घेते। अशा पद्धतीने सालीपासून गर वेगळं करून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे। काढलेलं गर आहे हे मिक्सरला लावून आपण त्याचं प्युरी तयार करून घेणार आहोत। आपली प्युरी बनवून तयार आहे। मी इथे अर्धा कप क्रीम घेतलेली आहे, ही व्हिपिंग क्रीम आहे। आता ही आपण फेटून घेणार आहोत। 1 मिनिट व्यवस्थित फेटून घेतलेली आहे। आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा साखर, खायचा येलो कलर टाकते, कारण की आपण प्युरीमध्ये मिक्स केल्यानंतर त्याचा कलर सफेद होतो आणि जिबूडचा कलर हा आपला येलो असतो नेहमी, म्हणून मी याच्यामध्ये खायचा रंग मिक्स केलेला आहे। आता हे आपण छान मिक्स करून घेऊया आणि फेटून घेऊया। क्रीमला मी 3 ते 4 मिनिटे छान फेटून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण प्युरी टाकून थोडंसं फेटून घेणार आहोत। केल्याने त्याच्यामध्ये छान त्याचा फ्लेवर पूर्णपणे मिक्स झालेला आहे। आता आपण हे जे बनवलेलं क्रीम आहे त्याच्यामध्ये ही प्युरी घालून स्पॅच्युलाच्या हेल्पने आपण मिक्स करून घेणार आहोत। त्याच्यामध्ये मी कलर वापरलेला आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही वापरा। शिवाय मी याच्यामध्ये कोणताही फ्लेवर ऍड केलेला नाहीये, कारण की ह्या जिबूडचा फ्लेवर जे आहे ते त्याचा स्वाद अतिशय चांगला आहे। जर मी दुसरा फ्लेवर ऍड केला तर मग हा फ्लेवर आपल्याला मिळणार नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये कोणताही फ्लेवर वापरलेला नाही। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर वगैरे वापरू शकता। तर हे आपण एका कंटेनरमध्ये घालून झाकण लावून रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवूया। पाहूया आपला आईस्क्रीम तयार आहे का। हे आईस्क्रीम 10 ते 12 तास तुम्ही फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवू शकता। मी हे रात्रभर ठेवलं होतं। आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया। छान आईस्क्रीम बनलेलं आहे। अशा पद्धतीने आपला जिबुडाचा आईस्क्रीम बनवून तयार आहे। आता मी त्याला जिबूडचे क्यूब्स काढून ठेवलेले आहेत त्याच्याने सजवते। हे आपलं आईस्क्रीम बनवून तयार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।